11वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी मध्ये स्वागत आहे. माझ्या ह्या चॅनलमध्ये तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड 11वीचे मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 पूर्णपणे शिकायला मिळेल. जर तुम्ही हे सगळे व्हिडिओज काळजीपूर्वक ऐकले आणि प्रॅक्टिस म्हणजे सराव केला तर तुम्हाला कुठलाही क्लास, ट्युशन किंवा शिकवणी लावण्याची गरज नाही. एखादा टॉपिक अवघड जात असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. मी तो टॉपिक लवकरात लवकर रेकॉर्ड करून येथे चॅनलवर उपलब्ध करून देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि तसेच याची माहिती तुमचे नातेवाईक, मित्र यांना तसेच सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप सारख्या माध्यमांनी शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना याची मदत होईल. चला तर मग नेमकं आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11वीच्या मॅथ सेकंडला सुरुवात करणार आहोत. त्याच्यातलं पहिलं प्रकरण आहे कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय? काल्पनिक संख्या. आता मग आपण काल्पनिक संख्या नेमकं काय कव्हर करणार आहोत ते बघूया. बघा, या सेशनचा ऑब्जेक्टिव्ह आहे की कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय ते तुम्हाला कळायला पाहिजे. कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट नेमका काय असतो, कॉम्प्लेक्स नंबर वरती कुठले कुठले आपण अल्जेब्रिक ऑपरेशन्स करू शकतो, प्लस मायनस, राईट, देन मल्टिप्लिकेशन, डिवाइड, कॉन्जुगेट अँड ऑल. ओके, आणि त्याच्यावरचे काही एक्झाम्पल, पर्टिक्युलरली एक्सरसाइज 1.1. ओके, आणि नेक्स्ट सेक्शन मध्ये आपण काय करणार आहोत ते. चला तर आपण बघूया कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय. कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय त्याच्यासाठी तुम्हाला आधी नंबर म्हणजे काय ते आलं पाहिजे, है की नाही? काय आलं पाहिजे? नंबर म्हणजे काय. आता बघा, तुम्हाला नॅचरल नंबर्स माहिती आहेत, राईट? तुम्हाला काय माहिती आहे? तर नॅचरल नंबर्स हा जो सेट असतो, कुठला सेट असतो नॅचरल नंबर्सचा? 1 2 3 4 आणि खूप सारे अनंतपर्यंत, राईट, इन्फिनिटी पर्यंत. याला म्हणतात एन म्हणजे काय? सेट ऑफ नॅचरल नंबर्स, मराठीत म्हणतात नैसर्गिक संख्या. नंतर डब्ल्यू एक असतो सेट ऑफ होल नंबर्स, म्हणजे पूर्णांक संख्या, राईट? 0 1 2 3 4. फक्त काय एन मध्ये काय आपण हा असाच्या असा पूर्ण एन असतो, फक्त 0 काय करतो आपण याला ऍड करतो, म्हणजेच काय 0 हा सेट आणि एन या सेटचं काय युनियन घेतो आपण, करेक्ट? त्यानंतर एक सेट असतो झेड किंवा आय. झेड किंवा आय म्हणजेच काय सेट ऑफ इंटिजर्स पण म्हणतो आपण त्याला. आता सेट ऑफ इंटिजर्स मध्ये काय येतो? 0 1 2 3 सगळे पॉझिटिव्ह नंबर्स पण येतात आणि सगळे निगेटिव्ह पण नंबर्स येतात. ओके, हे झाले इंटिजर्स. आता पुढचा एक प्रकार येतो रॅशनल्स. कुठला प्रकार येतो? रॅशनल नंबर्स. आता रॅशनल नंबर्स म्हणजे नेमके काय? तर रॅशनल नंबर्स म्हणजे असे नंबर्स जे ए अपॉन बी च्या फॉर्म मध्ये असतात. ए अपॉन बी च्या फॉर्म मध्ये. आणि ए आणि बी काय असतात? इंटिजर्स. बी काय नसतो? झिरो नसतो. का? कारण जर बी झिरो असेल तर तो झिरोने डिवाइड करता येत नाही. आता याचं उदाहरण घ्यायचं झालं 3/4. ए बाय बी च्या याच्यात आहे 3 आणि 4 दोघे दोघे इंटिजर्स आहेत, सो हा रॅशनल नंबर झाला, राईट? बट 3/√2. आता बघा, हा √2 याच्यात आहे का? झेड मध्ये नाही, म्हणजे हा जो आहे हा रॅशनल नंबर नाही, करेक्ट? समजा 8 हा रॅशनल नंबर आहे का? यस. का? कारण 8 हा 8π/1 लिहू शकतो आपण, म्हणजे ए अपॉन बी फॉर्म मध्ये लिहू शकतो, राईट? हा झाला क्यू. मग जे रॅशनल नसतात ते काय असतात? इररॅशनल असतात. क्यू स्टार म्हणतो आपण त्याला. इररॅशनल म्हणजे काय? असे नंबर जे क्यू मध्ये येत नाहीत. आणि क्यू आणि क्यू क्यू आणि क्यू स्टार म्हणजे काय? रॅशनल आणि इररॅशनल मिळून काय होतात? सेट ऑफ रिअल नंबर्स. काय होतात? सेट ऑफ रिअल. आता इरॅशनल म्हणजे काय? √2 √3 अशा प्रकारचे, राईट? मग 1.1 कशात आला? रॅशनल मध्ये. का? कारण हा 11/10 लिहू शकतो आपण, करेक्ट? ए अपॉन बी फॉर्म मध्ये. आता थोडक्यात जर आपण इथे जर बघितलं, ओके, नाव इफ वी जस्ट ट्राय टू लुक ॲट इट, राईट, लाईक दिस, की ह्याचं नेमकं मग कोण कोणाचा सबसेट आहे आणि कोण कोणाचा सुपर सेट आहे, है की नाही? म्हणजेच काय की कोणता सेट कोणाच्या याच्यात सामावलेला आहे. आता जर तुम्ही बघितलं, सगळ्यात आधी आपण बघितला
नॅचरल नंबर्स, राईट. हे नॅचरल नंबर सगळे कशात आहेत? डब्ल्यू मध्ये आहेत, होल नंबर्स मध्ये. करेक्ट. नंतर हे सगळे कशात आहेत? झेड किंवा आय म्हणजे काय? सेट ऑफ इंटिजर्स मध्ये, राईट. आणि हे कशात आहेत? क्यू मध्ये म्हणजेच काय? रॅशनल नंबर्स. करेक्ट. आणि हा एक क्यूट स्टार जो आहे, क्यूट स्टार म्हणजे काय? इरॅशनल. हा झाला इरॅशनल, हा रॅशनल. आणि हे सगळे मिळून काय तयार होतो? आपला एक रिअल नंबरचा सेट तयार होतो. कळ? रिअल्स म्हणजे याला म्हणतात आर. मग आर म्हणजेच काय? रिअल नंबर म्हणजे असे सगळे नंबर जे ह्या कॅटेगरीमध्ये बसतात. मग मला सांगा तुम्ही, आपण थोडे काही नंबर घेऊ, कॅटेगराईज करण्याचा प्रयत्न करू. 3 रिअल नंबर आहे का? हो. 3/2 रिअल नंबर आहे का? हो. 3/√2 रिअल नंबर आहे का? हो. राईट. का? कारण हा इरॅशनल येतो, हा रॅशनल नंबर आहे म्हणजे याच्या हातच आहे. पण बघा 3/√-8 हा रिअल नंबर आहे का? नाही. का? बघा 3 तर ठीक आहे की हा कुठे येतो? याच्यात याच्यात याच्यातही येतो, याच्यातही येतो. परंतु हा √-8 जो आहे तो याच्यात पण येत नाही, याच्यात पण येत नाही, कशातच येत नाही. करेक्ट. सो दिस इज नॉट द रिअल नंबर. मग अशा नंबर्सला काय म्हणतो आपण? अशा नंबर्सला म्हणतो आपण कॉम्प्लेक्स. म्हणजेच काय म्हणतो? इमॅजिनरी नंबर. आता मग नेमकं इमॅजिनरी नंबर्स म्हणजे काय? आपण ते बघूया. राईट. कसं आहे? एक्झाम्पल सोडवणं सोपं असतं, परंतु त्याचे कन्सेप्ट माहिती बसणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती नसले तर मग तुम्ही काहीच करू शकत नाही. करेक्ट. आता बघा, समजा एक एक आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करूया. x² - 1 = 0. जर याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला तर काय होईल? x-1 x+1 = 0. करेक्ट. याचाच अर्थ काय झाला? x-1 = 0 और x+1 = 0. म्हणजेच x ची व्हॅल्यू काय आली? एक तर इथे +1 येईल, इथे -1 म्हणजेच काय? +or-1 आलं. करेक्ट. आता हे होतं असं सिंपल इक्वेशन की ज्याच्यात जसं तुम्हाला एक्झॅक्ट आन्सर काय काढता आलं. पण समजा आता आपण x²+ 1 = 0 म्हणजे नेमकं याला कसं सॉल्व्ह करायचं? आता बघा, जर तुम्ही इथे बघितलं तर हा x² इकडे +1 आहे, तिकडे जाताना काय होईल? -1. करेक्ट. म्हणजेच हा एक्स तिकडे हा स्क्वेअर तिकडे गेल्यावर काय होईल? स्क्वेअर रूट ऑफ -1 प्लस ऑर मायनस. करेक्ट. मग जर तुम्ही आता इथे बघितलं √-1 हा रिअल नंबर नाही. हा ना रॅशनल आहे, ना इरॅशनल आहे, ना इंटिजर आहे. राईट. त्यांच्यापैकी ना नॅचरल नंबर कशातच मोडत नाही हा नंबर. मग एक स्विच मॅथमॅटिशियन होता, राईट. त्याचं नाव होतं लिओनार्ड आयलर. त्याने काय केलं? मग एक सिम्बॉल इंट्रोड्यूस केला. याला काय म्हटलं? एक सिम्बॉल दिला त्याने. त्या सिम्बॉलला म्हणतात आयोटा. आय. काय म्हणतात? आयोटा. मग त्याला म्हटलं त्यांनी आय. मग थोडक्यात त्याने काय सांगितलं की याला तुम्ही जिथे पण तुम्हाला असा √-1 दिसला ना, त्याला आय म्हणा. म्हणजे ह्या इक्वेशनचं सोल्युशन काय आलं? x = +or-i. कळलं? मग हा रिअल नंबर नाही, त्यामुळे याला काय म्हणतो आपण? इमॅजिनरी नंबर म्हणतो. काय म्हणतो? इमॅजिनरी म्हणजेच काय? काल्पनिक नंबर थोडक्यात. ओके. मग नेमका कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय? आपण आता एक दुसरं एक्झाम्पल घेऊया. आहे की नाही? इथे तुम्हाला फक्त आयचा पार्ट दिसतोय, पण असे काही एक्झाम्पल्स आहेत जिथे म्हणजे आयचा पार्ट सोडून दुसरे पार्ट्स पण हे रिअल पार्ट पण असतो. लेट्स से नाव टेक एन एक्झाम्पल x² + x + 1 = 0. आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. फॉर्म्युला काय आहे? x = -b + or -b² - 4ac/2a. मग इथे a ची व्हॅल्यू काय आहे? ते 1. b ची काय आहे? ते 1. c ची काय आली? 1. जेव्हा आपण याला कम्पेअर कशाशी केलं? ax² bx + c = 0 बरोबर कम्पेअर c बरोबर = 0 बरोबर कम्पेअर केलं तर. आता मग सगळ्यात आधी आपण काय काढतो? b² - 4ac काढतो. जर b² - 4ac काढले ते 1² -4 × 1 × 1 1 - 4 काय आलं? -3. करेक्ट. मग जर तुम्ही बघितलं √b² - 4ac काय येईल? मग √b² - 4ac म्हणजे काय? √-3. मग आपण या √-3 ला कसं लिहू शकतो? -1 × 3. म्हणजे थोडक्यात √-1 × √3. करेक्ट. मग √-1 म्हणजेच काय? आय.
म्हणजे थोडक्यात इथे काय आला हा हा √3 असायचा असा आणि इंटू आय, हा काय आला b² - 4ac चा रूट. मग आपला फॉर्म्युला काय मग सांगतो, x इज इक्वल टू -b प्लस ऑर मायनस √b² - 4ac अपॉन काय 2a. मग ह्या केसमध्ये काय येईल, b ची व्हॅल्यू आहे 1 - 1 प्लस ऑर मायनस, राईट. √ची व्हॅल्यू काय आली, √b² - 4ac ची √3 आय. आय हा रूटच्या बाहेर आहे लक्षात ठेवा, आणि 2 इंटू ए इज 1, सो 2. म्हणजे थोडक्यात एक्स ची जी व्हॅल्यू आहे, राईट, तुम्ही जर बघितली काय येईल -1/2 प्लस √3/2 आय, और एक्स इज इक्वल टू -½ -√3/2 आय. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही हे दोघंच्या दोघं काय आहेत, कॉम्प्लेक्स नंबर्स आहेत का, कारण त्याच्यात आय आहे. मग हे दोघं जर तुम्ही बघितले, हे कोणत्या फॉर्म मध्ये आहेत, a+ib च्या फॉर्म मध्ये. कुठल्या फॉर्म मध्ये, a+ib च्या फॉर्म मध्ये. जर तुम्ही याच्यात बघितलं, याच्यात a ची व्हॅल्यू काय आहे -½ आणि b ची व्हॅल्यू काय आहे √3/2. याच्यात a ची व्हॅल्यू काय आहे -½ आणि b ची व्हॅल्यू काय -√3/2 आहे. करेक्ट. म्हणजे थोडक्यात प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबर हा कसा दाखवला जातो, a+ib च्या स्वरूपात दाखवला जातो. ओके. आणि हा जो पहिला पार्ट असतो याच्यात आय नसतो, त्याला आपण म्हणतो रिअल पार्ट. काय म्हणतो, रिअल पार्ट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. याला म्हणतो इमॅजिनरी पार्ट. काय म्हणतो, इमॅजिनरी पार्ट. ओके. आणि रिअल प्लस इमॅजिनरी मिळून बनतो बेसिकली अ कॉम्प्लेक्स नंबर. ओके. मग आपण इथे काय शिकलो, की √-1 जिथे आला त्याला आय म्हणायचं, आयोटा असा सिम्बॉलचं नाव आहे, है की नाही. आणि प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबर कसा असतो, a+ib च्या स्वरूपात असतो. जो पहिला पार्ट असतो ज्याच्यात आय नसतो त्याला म्हणतात रिअल पार्ट, आणि ज्याच्यात आय असतो त्याला म्हणतात इमॅजिनरी पार्ट. ओके. आता मग मला सांगा तुम्ही, आपण जरा थोडीशी एखादी प्रॉपर्टी बघायचा प्रयत्न केला इथे, है की नाही. आता मग थोडक्यात आपण काय काय बघितलं, i इज इक्वल टू √-1 and any complex number is basically represented as what, a+ib. Correct. Now let me rub this and then we'll basically go to look at की कॉम्प्लेक्स नंबर्स अजून दुसरे कसे असतात. ओके. नाउ लेट्स सी. सो वेर इज दॅट, या. सो आपण डेफिनेशन काय बघितली, बेसिकली प्रत्येक कॉम्प्लेक्स. सो व्हेरी फर्स्ट थिंग, i इज इक्वल टू √-1 and a complex number is of the form a+ib. ए आणि बी काय पाहिजेत, रिअल नंबर्स पाहिजेत, राईट. आणि लक्षात ठेवा याला आपण स्मॉल झेड ने दाखवतो. दिस इज स्मॉल झेड. ओके. झेड हा कॉम्प्लेक्स नंबर साठी दाखवला जातो. मेबी झेड इज इक्वल टू a+ib वेअर ए अँड बी आर द रिअल नंबर्स. ओके. आणि त्या फर्स्ट पार्टला काय म्हणतो आपण, रिअल पार्ट म्हणतो. त्यालाच असं पण दाखवतात, रिअल पार्ट ऑफ झेड, म्हणजे झेडचा रिअल पार्ट म्हणजेच काय, ए. आणि हा जो आहे इमॅजिनरी पार्ट, आय एम झेड, राईट. इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड किंवा आय एम जी, राईट. सो इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड काय आला, आय बी. ओके. अशा प्रकारे दर्शवतात, लक्षात ठेवा. सो मग मला सांगा तुम्ही, 3 + 4i ह्याच्यात रिअल पार्ट कोणता आहे, 3. इमॅजिनरी पार्ट कोणता आहे, 4i. -3 + 4i. रिअल 3 -3, इमॅजिनरी +4i. -3 - 2i. रिअल पार्ट -3, इमॅजिनरी पार्ट -2i. 8 हा कॉम्प्लेक्स नंबर आहे का, हो. का, कारण 8 आपण कसा लिहू शकतो, 0 + 8i असा लिहू शकतो. म्हणजेच याचाच अर्थ काय, प्रत्येक रिअल नंबर हा काय असतो, कॉम्प्लेक्स नंबर असतो. कुठला पण रिअल नंबर घ्या, एक्स कुठलाही, त्याला तुम्ही असं लिहू शकता 0 + x + 0i. म्हणजे त्याच्यात कॉम्प्लेक्स पार्ट ऍड करता येतो ज्याची काही व्हॅल्यू नसेल. ओके. त्यामुळे याला काय म्हणतात, एव्हरी रिअल नंबर इज बेसिकली सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. म्हणजेच आपण जे म्हणतोय की हा जर कॉम्प्लेक्स नंबरचा सेट असेल, कॉम्प्लेक्स, तर हे असतात रिअल, हे असतात इमॅजिनरी, राईट. मग ह्या रिअल मध्ये आपण बघतो नेहमी क्यू म्हणजे रॅशनल, क्यू स्टार इरॅशनल. ओके. नंतर इंटिजर्स, नंतर होल नंबर्स, नंतर नॅचरल नंबर्स, अशा प्रकारे. ओके. सो रिमेंबर, प्रत्येक रिअल नंबर हा काय असतो,
कॉम्प्लेक्स नंबर असतो. ओके, नाव लेट्स लुक ॲट द स्लाइड. मग आता ठीक आहे, आपण स्लाइड कडे बघूया नेमकं काय आहे त्याच्यात. सो हे ऑलरेडी आता सांगितलं मला, अ कॉम्प्लेक्स नंबर इज अ नंबर कन्सिस्ट ऑफ रिअल पार्ट अँड इमॅजिनरी पार्ट. असा ए प्लस आय बी किंवा बी आयच्या स्वरूपात असतो. आय बी लिहिला किंवा बी आय लिहा, हा मल्टिप्लिकेशन आहे. मल्टिप्लिकेशन काय, टू इंटू थ्री केलं काय, 3 into 2 केलं काय, सारखंच असणार आहे. आणि या पहिल्या याला काय म्हणतात, रिअल पार्ट. ज्याच्यात आय नाही आहे, ज्याच्यात आय आहे त्याला काय म्हणतात इमॅजिनरी पार्ट. आणि थोडक्यात आय म्हणजेच काय, √-1. मग दोघांकडे जर स्क्वेअर केला तर आय स्क्वेअर काय येईल, -1. रिमेंबर. ओके, नाव काही प्रॉपर्टी. जर तुम्ही, आपल्याला माहिती आहे कुठल्याही नंबरला 0 ने मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येतं, 0. सो ती प्रॉपर्टी ही कॉम्प्लेक्स नंबरला सुद्धा काय होते, ऍप्लिकेबल होते. जर ए हा रिअल नंबर असेल आणि -a² असेल, राईट, तर त्याला कसं काय लिहिता येईल, बेसिकली -1 म्हणजेच काय, आय स्क्वेअर. करेक्ट. मग इथं -1 म्हणजे आय स्क्वेअर आणि हा ए स्क्वेअर. आय स्क्वेअरचा काय तो स्क्वेअर रूट ± आय आणि ए स्क्वेअरचा ए. करेक्ट. जर ए आणि बी हे दोन रिअल नंबर असतील आणि ए आय इज इक्वल टू बी आय असेल, तर ए इज इक्वल टू काय असतो, बी असतो. ओके, रिमेंबर. नाव कॉम्प्लेक्स नंबरची डेफिनेशन ही आपण ऑलरेडी बघितली आहे, पण तुम्हाला तरी वाचून दाखवतो. डेफिनेशन आपण काय बघितली, अ नंबर ऑफ द फॉर्म a+ib, म्हणजे a+ib च्या फॉर्म मध्ये असलेला नंबर, जिथे ए आणि बी काय आहेत, रिअल नंबर्स आहेत, आणि आय ची व्हॅल्यू काय असते, √-1, आणि आय स्क्वेअर म्हणजे काय, -1, याला काय म्हणतात, कॉम्प्लेक्स नंबर म्हणतात. आणि कॉम्प्लेक्स नंबर कशाने दाखवला जातो, झेड ने, स्मॉल झेड ने. ओके, मग थोडक्यात एका लाईनीत आपण काय म्हणू शकतो, स्मॉल झेड इज इक्वल टू a+ib, a and b belongs to real numbers and I is equal to √-1 here. So this is basically a complex number, whereas a is called as what, a real part of z and is denoted by REZ, तुम्हाला सांगितलं, राईट, किंवा कॅपिटल R only. And b is called as the imaginary part of the z and it is basically denoted by what, IM, that is imaginary of z or simply I of z. Okay, now तर जर आपल्याला याला जर सेट फॉर्म मध्ये लिहायचं असलं, सेट फॉर्म मध्ये कसं लिहू आपण, याला दाखवतो आपण कॅपिटल सी ने, सेट ऑफ ऑल कॉम्प्लेक्स नंबर्स. आणि ते कसे असतात, a+ib, राईट. ए आणि बी काय आहेत, रिअल नंबर्स आहेत, आणि आय काय, √-1. लक्षात ठेवा, म्हणजे कुठलाही नंबर a+ib च्या स्वरूपातला काय असतो, बेसिकली कॉम्प्लेक्स नंबर असतो. आणि कॉम्प्लेक्स कोइफिशियंट हा एखाद्या वेळेस 0 असूही शकतो, राईट. सो दॅट इज अ प्युअर रिअल नंबर. आता बघा, हे काही एक्झाम्पल दिलेत. इथे पहिलं एक्झाम्पल आहे 2+4 आहे. करेक्ट. आता इथे बघितलं, हे आहे 2+4 आहे. हा हा झेड झाला, म्हणजे a+ib च्या स्वरूपात काय, 2+4 आहे, म्हणजे आधी ए पार्ट नंतर आय बी चा पार्ट. सो इथे रिअल पार्ट काय आला 2 आणि इमॅजिनरी पार्ट काय आला 4. आता 5i, 5i हा a+ib च्या स्वरूपात, आय बी चा पार्ट आहे, ए चा पार्ट आहे का, नाही. मग 5i ला आपण कसं लिहू शकतो, 0+5i, म्हणजे थोडक्यात रिअल पार्ट झाला 0 आणि इमॅजिनरी पार्ट 5. 3 - 4i, राईट. याला a+ib च्या स्वरूपातच आहे, 3 - 4 आहे. याचा रिअल पार्ट आहे 3 आणि कॉम्प्लेक्स पार्ट आहे -4. का -4 का, कारण a+ib इथे काय मायनस आहे, मग हा मायनस हा ऍक्च्युली ब्रॅकेटच्या आत येईल जर आपण इथे प्लस टाकला तर. सो 3 and -4, राईट, रिअल आणि इमॅजिनरी नंबर्स. 5 प्लस √-6, ऑब्वियस आहे, रिअल पार्ट तर 5 येईल, पण √-6 कसं लिहू शकतो, -1 म्हणजे आय स्क्वेअर, 16 चा स्क्वेअर रूट येतं 4. सो दॅट इज गोइंग टू बी व्हॉट, 4 of I, right. So 5 + 4 आहे, correct. So 5 and 4, easy. Similarly इथे 2 आणि √5, करेक्ट, आय नाही येणार. 7 इथे आय सुटलाय, नाही आय सुटलेलं नाही. ओके, 7 + √3, सो आय पार्ट नाहीच आहे, त्यामुळे ते इथे आपण काय 0 आय ऍड केलाय. सो रिअल पार्ट येईल पूर्ण 7 + √3 आणि इमॅजिनरी पार्ट येईल 0. ओके, सो ह्या रूटशी आणि त्या √-1शी कन्फ्युज व्हायचं नाही. ओके, हे आपण ऑलरेडी बघितलंय. नेक्स्ट, मग काही थोडेसे नोट्स आहेत त्याच्याविषयी. एक कॉम्प्लेक्स नंबर हुज रिअल पार्ट इज 0 इज कॉल्ड एज अ प्युअर इमॅजिनरी पार्ट. प्युअरली इमॅजिनरी म्हणजे काय, जिथे रिअल पार्ट नसतो, a+ib मध्ये ए नाहीच आहे, फक्त आयचा पार्ट आहे, त्याला म्हणतात प्युअरली इमॅजिनरी नंबर. हा बघा, फक्त आयचा पार्ट आहे, ए आहे का, नाही, तो 0 आहे. सेकंड, आता उलट, जर ए नसेल आणि आयचा पार्ट असेल ते प्युअरली इमॅजिनरी नंबर, पण आयचा पार्ट नसेल आणि फक्त ए असेल तर याला काय म्हणतात, रिअल नंबर, राईट. झेड इज इक्वल टू a+i, 0 आहे. ओके, नाव
A complex number whose both real and imaginary parts are zero is called a zero complex number. ऑब्वियस आहे, झिरोला आपण कसं लिहू शकतो, झिरो प्लस झिरो आहे, कारण ना याच्यात रिअल पार्ट आहे ना कॉम्प्लेक्स पार्ट आहे. मग याला काय म्हणतात, अ झिरो कॉम्प्लेक्स नंबर. काय म्हणतात, झिरो कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय, झिरो प्लस झिरो आहे. रिमेंबर, द सेट आर ऑफ रिअल नंबर्स इज अ सबसेट ऑफ सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. आपण आत्ता बघितलं, सेट ऑफ रिअल नंबर्स हा काय असतो, कॉम्प्लेक्स नंबरचा सबसेट असतो. राईट. द रिअल पार्ट अँड इमॅजिनरी पार्ट कॅनॉट बी कंबाईन टू फॉर्म अ सिंगल टर्म. बरोबर आहे. आता बघा, म्हणजे तुम्ही म्हणताय की ए प्लस आय बी ला मी डायरेक्ट ए आणि ए प्लस बी असं किंवा एखादी एक सिंगल टर्म मधून लिहू शकतो का, नाही. बघा, इथे टू वेगळा आहे, याच्यात आय आहे का नाही. आय जर आय असेल तर तुम्ही ऍडिशन करू शकतात, किंवा दोघं ठिकाणी आय नसेल तर ऍडिशन करू शकतात. पण जर एका ठिकाणी आय आहे आणि एका ठिकाणी नाही आहे, तर तुम्ही 2 + 3 5 आय करू शकत नाहीत. रिमेंबर. ओके. नाव कॉम्प्लेक्स अँड अदर नंबर्स हे आपण ऑलरेडी बघितलंय. ओके. आता जर तुम्ही बघितले ते बघा, मी ऍक्च्युली इथे हे ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय, बट स्टील आय विल मे बी शो. राईट. सी, सो सगळ्यात आधी काय असतो, कॉम्प्लेक्स नंबर्स. कॉम्प्लेक्स नंबर्स मध्ये काय असतात, रिअल असतात आणि इमॅजिनरी असतात. राईट. नाव इमॅजिनरी पार्ट मध्ये रिअल कधीच येत नाहीत. म्हणजे हा आय बी चा पार्ट झाला आणि हा झाला ए चा. आता रिअल नंबर्स मध्ये पण काय येतात, रॅशनल नंबर्स येतात आणि इरॅशनल नंबर्स येतात. राईट. रॅशनल नंबर्स हे आत इंटिजर त्याचा सबसेट आहे, होल नंबर्स हा इंटिजरचा सबसेट आहे, आणि नॅचरल नंबर्स हा त्याचा सबसेट आहे. सो दिस इज हाऊ द कॉम्प्लेक्स नंबर्स आर. म्हणजे सगळ्यात मोठा सेट कोणता आहे, सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. ओके, दिस इज ऑलरेडी सीन. नेक्स्ट, नाव अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. नेमका अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स म्हणजे काय. मग चला, आता मग काय त्याच्यात आहे नेमकं काय आपण बघूया. सो व्हेरी फर्स्ट थिंग, इक्वॅलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर. जेव्हा दोन कॉम्प्लेक्स नंबर दिले असतील ते इक्वल केव्हा असतील. आता जर तुम्हाला दोन रिअल नंबर दिले, ते इक्वल केव्हा असतील तुम्हाला माहिती, जेव्हा दोघांची आन्सर्स काय येतील, सेम. राईट. आता आपण रिअल नंबर्स बघू थोडक्यात आधी. राईट. आता जर बघितलं इथे 2 = 5 - 3, हे दोघंच्या दोघं सेम आहेत का, हो, कारण हे सॉल्व्ह करून पण 2 आन्सर येतो, इकडे 2 आहे. सो सिमिलरली जर दोन कॉम्प्लेक्स नंबर दिले असतील, z = a1 + ib1 आणि z2 म्हणजेच काय, a2 + ib2, आणि z1 = z2 केव्हा असेल, जेव्हा a1 = a2 and b1 = b2. म्हणजे जेव्हा रिअल पार्ट सारखा असेल आणि कॉम्प्लेक्स पार्ट सारखा असेल, तेव्हा काय असतात, ते सेम असतात. ओके. रिमेंबर, म्हणजे थोडक्यात 3 + 4i = 3 + 4i. ओके. का, कारण रिअल पार्ट सेम आहे, इमॅजिनरी पार्ट सेम. 3 + 4i = लेट्स से 3 + 8i - 4i. हे पण इक्वल आहे का, कारण जेव्हा तुम्ही याची सबस्ट्रॅक्शन कराल काय येईल, 4 आहे. सो दे आर इक्वल. बट इफ यू से 3 + 4i अँड -3 + 4i, हे इक्वल नाहीत का, जरी याचा कॉम्प्लेक्स पार्ट सारखा आहे परंतु रिअल पार्ट सारखा नाही. त्यामुळे दोन कॉम्प्लेक्स नंबर सेम केव्हा असतात, जेव्हा त्यांचा रिअल पार्ट पण सारखा असतो आणि कॉम्प्लेक्स पार्ट पण काय असतो, सारखा असतो. रिमेंबर. ओके. सो दॅट्स द केस. नाव लेट्स सी. सो नेक्स्ट इज कॉन्जुगेट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट काय असतो, कॉन्जुगेट म्हणजे काय, थोडक्यात जो इमॅजिनरी पार्ट आहे त्याचा ऑपोजिट घ्यायचा. सो द कॉन्जुगेट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर z a + ib इज व्हॉट a - ib. कॉन्जुगेट कसा दाखवला जातो, z च्या डोक्यावर बार म्हणून. ओके. नाव लेट्स सी हाऊ इट इज. राईट. z च्या डोक्यावर बार म्हणून दाखवला जातो. नाव काय म्हणतात ते की दिस इज हाऊ इट इज. राईट. सो इफ z = व्हॉट a + ib असेल, तर त्याचा कॉन्जुगेट कसा दाखवतो आपण, झेड बारने. इथे लिहू आपण, काय असतो तो, a - ib. काय असतो, a - ib. लक्षात ठेवा. नाव सो आपण काही एक्झाम्पल घेऊ वाटल्यास. इथे झेड आणि हा तिथे त्याचा कॉन्जुगेट झेड बार. 3 + 4i, याचा कॉन्जुगेट काय येईल, 3 - 4i.
एक लक्षात ठेवा, जो आयचा पार्ट आहे त्याचीच साईन चेंज करायची, प्लसची मायनस, मायनसची प्लस, बाकी साईन चेंज करायची नाहीये. 3 मायनस 4i जर बघितलं तर हा काय येईल, 3 प्लस 4i. करेक्ट. जर इथे -3 + 4i घेतला तर -3 असा जास्त राहील का, -3ला टच नाही करायचा. कॉन्जुगेट काढताना फक्त आयचा जो पार्ट आहे त्याचा मायनस घ्यायचा किंवा प्लसचा मायनस, मायनसचा प्लस करायचा. जर -3 - 4i असेल तर काय येईल, -3 + 4i. करेक्ट. फक्त -3 असेल, इथे आयचा पार्ट आहे का नाही, मग याचा कॉन्जुगेट पण -3 येईल का, कारण इथे आय -3 + 0 आहे आणि हा इथे -3 - 0 आहे. प्लस आणि मायनस 0 आहे, ठेवून काही फायदा आहे का नाही. आणि फक्त 4 आहे समजा, 4i चा काय येईल, -4 आहे. जर -4i घेतला तर काय येईल, +4 आहे. करेक्ट. का, फक्त आपण जो आयचा पार्ट आहे त्याची साईन चेंज करतो, त्याला म्हणतात कॉन्जुगेट. काय म्हणतात, कॉन्जुगेट. आणि कॉन्जुगेट कशाने दाखवतात, बारने. आणि लक्षात ठेवा, कॉन्जुगेटचा कॉन्जुगेट जर घेतला तर तोच नंबर येतो. काय घेतो, डबल कॉन्जुगेट. कॉन्जुगेटचा कॉन्जुगेट घेतला काय, तोच नंबर येतो. आता बघा, झेड जर असेल a+ib, सो झेड कॅप काय येणार आहे, a-ib. मग झेड कॅपचा कॅप म्हणजे, सॉरी, बारचा बार म्हणजेच काय, झेड बारचा कॉन्जुगेट म्हणजे आता याचा कॉन्जुगेट काय येणार आहे, प्लस परत आय बी. सो लक्षात ठेवा. राईट. कॉन्जुगेटचा कॉन्जुगेट काय तो, सेम नंबर. ओके. सो दॅट इज अ कॉन्जुगेट वन. नाव हे पण बघितलं आपण की, आता या प्रॉपर्टीज बघू. करेक्ट. सो फर्स्ट प्रॉपर्टी मे बी, लेट्स से द फर्स्ट प्रॉपर्टी इज गोइंग टू बी लाईक दिस. आपण जे ऑलरेडी बघितले आता, कॉन्जुगेटचा कॉन्जुगेट काय येतो, तोच नंबर येतो. सेकंड, जर तोच नंबर आणि कॉन्जुगेट हे दोघं जर सारखे असतील तर तो झेड काय असतो, झेड इज प्युअर रिअल नंबर. करेक्ट. म्हणजे त्याच्यात कॉम्प्लेक्स पार्ट नाहीच, त्यामुळे ते दोघं काय आले, सेम. राईट. लेट्स से झेड इज इक्वल टू 8, सो झेड बार पण काय येईल, 8च का, 8 + 0 आहे, 8 - 0 आहे. म्हणजे जेव्हा ते दोघं सारखे असतात त्याच्यात इमॅजिनरी पार्ट राहतच नाही. ओके. आणि देन जर झेड बार इज इक्वल टू -झेडचा बार असेल, राईट, तर हा काय असतो, हा प्युअरली इमॅजिनरी असतो. म्हणजे थोडक्यात झेड इज इक्वल समजा 4i आहे, राईट. मग झेड बार काय येईल, -4 आहे. करेक्ट. सो झेड बार नाही, वरती इथे ऍक्च्युली झेड पाहिजे. ओके. सो झेड इज इक्वल टू -झेडचा बार. मग आता इथे हा झेड हा आला, राईट. झेड बार हा आला, पण झेड बारच्या आधी काय म्हणतात ते, -झेड, राईट. सो जर तुम्ही -झेड घेतला इथे तर काय येईल, -झेड इज गोइंग टू गॉट -4i. आणि -झेडचा जर बार घेतला तर -4i चा बार म्हणजे काय, +4i. करेक्ट. आले का सेम. सो दीज आर द थ्री प्रॉपर्टीज. झेड बार चा बार, राईट. कॉन्जुगेटचा कॉन्जुगेट इज सेम, and then if the conjugate and the number are same, they are purely real number. And if the conjugate of minus of that number is the same number, then it is basically purely imaginary. Right. Okay. Now let's look at the slide. So इथे आपण ऑलरेडी बघितलं, 3 + 4i चा 3 - 4i 7i -2 ला काय येईल, आय चा पार्ट चेंज करायचा आहे, बाकी रिअल नाही. -2 असा जास्त राहील, 7i ला -7i होईल. 3 ला आय चा पार्ट नाहीच, तो ऍज इट इज. इथे 5i ला -5 आहे. 2 + √3 आय चा पार्ट नाहीये, तो असा जास्त राहील. इथे आय चा पार्ट आहे √5i, सो हा -√5i होईल. करेक्ट. सो दॅट्स हाऊ इट इज. अँड दीज आर द प्रॉपर्टीज आता आपण बघितल्या. ओके. नाव द नेक्स्ट इज व्हॉट, द ऍडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. करेक्ट. नाव ऍडिशन कशी असते कॉम्प्लेक्स नंबरची, इज अगेन इझी. आपण जे सिंपल ऍडिशन करतो ना तशीच ऍडिशन करायची, दुसरं काहीच नाही. जर समजा Z1 इज इक्वल टू काय, a+ib, राईट. आणि Z2 आहे x + iy. करेक्ट. मग जेव्हा तुम्ही Z1 + Z2 घेतात तेव्हा काय येईल, a+ib हा झाला Z1 प्लस x + iy हा झाला Z2. मग जेव्हा आपण प्लस करतो, प्लस करताना इमॅजिनरी इमॅजिनरी जवळ घ्यायचे आणि रिअल रिअल जवळ घ्यायचे. सो a + x प्लस दोघांमधून i कॉमन, i b + y. याला म्हणतात
दोन कॉम्प्लेक्स नंबरची ऍडिशन. ओके, नाव एखादं एक्झाम्पल घ्यायचं ठरलं तर लेट्स से 2 + 3i प्लस 4 + 3i. करेक्ट. आता इथे जर बघितलं यांची ऍडिशन काय येईल, मग आधी आपण रिअल पार्ट्स ची बेरीज करतो. 2 + 4 नंतर कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स, सो 3 + 3i. आन्सर काय आलं, 6 + 6i. म्हणजे काय 6 कॉमन काढला तरी चालतो, नाही काढला तरी चालतो. 6 + 6i इज गोइंग टू गॉट आन्सर. नाव जसं आपण 3 + 4 केलं काय, 4 + 3 केलं काय, 7च येतं राईट. तसं याच्यात पण Z1 + Z2 केलं काय आणि Z2 + Z1 केलं काय सारखंच येतं. याला म्हणतात कम्युटेटिव्ह लॉ, म्हणजेच काय, क्रमनिरपेक्षता. नंतर Z1 Z2 + Z3 जर 3 यांचं ऍडिशन करतो सो आपण, तर कुठल्याही क्रमाने केलं, इकडून केलं काय आणि इकडून केलं काय, राईट, इट्स गोइंग टू बी द सेम. सो याला म्हणतात असोसिएटिव्ह लॉ. याला काय म्हणतात, असोसिएटिव्ह लॉ. नाव कोणत्याही कॉम्प्लेक्स नंबर मध्ये 0 ऍड केला तर तोच नंबर मिळतो. याला म्हणतात आयडेंटिटी लॉ, राईट. देन नंबर आणि त्याचा कॉन्जुगेट हा काय येतो, त्याच्या रिअल पार्टच्या डबल. काय येतो, रिअल पार्टच्या डबल येतो, लक्षात ठेवा. ओके, नाव Z1 + Z2 असा केला आणि त्याचा जर कॉन्जुगेट घेतला, Z1 + Z2 चा कॉन्जुगेट जर घेतला, तर Z1 चा कॉन्जुगेट + Z2 चा कॉन्जुगेट पण येतो, राईट. आता आपण हेच आता मायनस करायचं ठरवलं तर मायनस मध्ये काय येईल, राईट. नाव मायनस मध्ये इथे मायनस येईल, इथे मायनस येईल, राईट. मग इथे मायनस होईल, इथे मायनस होईल, करेक्ट. मग आपण हा जर मायनस घेतला इथे मायनस होणार आहे, इथे मायनस होईल आणि इथे 6 राहील, राईट. आणि इथे पण मायनस होईल का, कारण कम्युटेटिव्ह लॉ याला पण होल्ड होतो. इथे पण प्लसचे काय होतील, मायनस होतील, राईट. इथे पण काय होईल, मायनस होईल, इथे पण मायनस होईल, पण इथे समथिंग एल्स विल कम, then here there will be also minus, right. Now let's see. So this is going to be like this. So Z1 - Z2 will be like this, right. A - x real चं मायनस करायचं आणि कॉम्प्लेक्सचं पण. So when you minus this, right, 2 - 4, that is what, -1, correct. Then 3 - 3 is going to be 0. So this will be what, only -1. -1 + 0 I. Okay. Now Z1 - 2 केलं काय, Z2 - 2 केलं काय, Z2 - Z1 केलं काय, सारखं येईल का, नाही, लक्षात ठेवा. म्हणजेच जशी दोन यांची ऍडिशन ही कुठल्याही क्रमाने केली तर सारखी येते, पण दोन यांची सबट्रॅक्शन ही कुठल्याही क्रमाने केली तर सारखी येणार नाही. कारण 3 - 4 काय तो -1, पण 4 - 3 काय तो 1, रिमेंबर, राईट. नाव Z - 0 विल बी वॉट, Z. तसं इकडे आपण Z - Z2 केलं काय आणि Z - Z3 केलं काय, ओके. आणि Z1 - Z2 करून -Z3 असं केलं काय, राईट. इट इज गोइंग टू बी सेम, नो, इट विल नॉट बी. वाय, बिकॉज जेव्हा आपण असं करतो, राईट, दिस विल Z2 - Z3, पण ऍक्च्युली हा -Z2 आहे, राईट. सो दिस शुड बी इन दिस वे ओनली, राईट. सो निगेटिव्ह साइन इज नॉट अ कम्युटेटिव्ह, नॉट असोसिएटिव्ह. हा पार्ट त्याला अजून होल्ड होतो बाकीचा, सो बाकीच्या दुसऱ्या गोष्टी त्याला होल्ड होत नाहीत. नाव लेट्स लुक ॲट व्हॉट इज द स्केलर मल्टिप्लिकेशन, राईट. स्केलर मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, तर स्केलर मल्टिप्लिकेशन साठी कसं असतंय की कुठल्या तरी एखाद्या नंबरने मल्टिप्लाय करता तुम्ही, ज्याच्यात आय पार्ट नाहीच, राईट. जनरली असा हा पार्ट, एक आय पार्ट हा एखाद्या वेळेस वेक्टर साठी सुद्धा यूज करता येतात, राईट. वेक्टर हा अशा प्रकारे डिनोट केला जातो, 2 डायमेन्शनल वेक्टर्स. नाव व्हॉट इज अ स्केलर मल्टिप्लिकेशन. स्केलर मल्टिप्लिकेशन म्हणजेच काय, जर Z इज इक्वल टू वॉट, a+ib असेल आणि तुम्हाला जर k ने मल्टिप्लाय करायचं Z ला, तर तुम्ही काय कराल, k ने दोघांना मल्टिप्लाय कराल, ka + ikb. लक्षात ठेवा, याला म्हणतात स्केलर मल्टिप्लिकेशन, ओके. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही Z घेतला 7 + 3i आणि याला जर तुम्ही मल्टिप्लाय करायचा प्रयत्न करा 5Z,
सो 5 into 7 plus 3i म्हणजे थोडक्यात 5 7 35 plus 15i, right? This is how it is going to be. Now, what is next? Let's see. सो ह्या प्रॉपर्टीज आपण आता बघितल्या. कम्युटेटिव्ह आहे, ऍडिशन असोसिएटिव्ह आहे, आयडेंटिटी 0 आहे, राईट. झेड प्लस झेड बार केला तर टॉईस ऑफ रिअल पार्ट ऑफ झेड येतो आणि झेड1 प्लस झेड2 चा जर कॉन्जुगेट घेतला तो झेड1 चा कॉन्जुगेट प्लस झेड2 चा कॉन्जुगेट एवढा येतो. ओके. स्केलर मल्टिप्लिकेशन आपण बघितलं तर झेड इज इक्वल टू ए प्लस आय बी आहे कुठलाही कॉम्प्लेक्स नंबर. देन एव्हरी रिअल नंबर के, राईट, डिफाईन के झेड इज इक्वल टू के ए प्लस के आय बी, याला काय म्हणतात स्केलर मल्टिप्लिकेशन. म्हणजे के ने मल्टिप्लाय केलं झेडला मल्टिप्लाय केलं म्हणजे के ने ए ला आणि बी ला सुद्धा मल्टिप्लाय केलं पाहिजे. थोडक्यात तिथे एक्झाम्पल घेतलंय. झेड इज इक्वल टू 7 प्लस 3 आहे. 5z काय आला, 5 ने पूर्ण याला मल्टिप्लाय केलं, राईट. देन 5 इंटू 7 जा 35, 5 3 जा 15 आहे. इझी. दॅट्स हाऊ इट इज. नाउ लेट्स कंटिन्यू विथ द अल्जेब्रा ऑफ complex numbers. Now, what about the subtraction? What about the subtraction of two complex numbers? जर सबस्ट्रॅक्शन असेल तर इट इज द सेम थिंग, राईट. मी आता ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलं, झेड1 घेतला ए प्लस आय बी आणि झेड2 घेतला सी प्लस आय डी. झेड1 मायनस झेड2 काय रिअल पार्टची सबस्ट्रॅक्शन आणि इमॅजिनरी पार्टची सबस्ट्रॅक्शन. ए मायनस सी प्लस बी मायनस डी. सी ए मायनस सी प्लस बी मायनस डी. इझी. So this is how it is. Now it's a real part of z1 minus z2 काय तो a minus c आणि imaginary part of z1 minus z2 काय तो b minus d, right. म्हणजेच थोडक्यात real part of z1 minus z2 is what? Real part of z1 minus real part of z2 and imaginary part of z1 minus z2 is what? Imaginary part of z1 minus imaginary part of z2. एक एक्झाम्पल घेतली तर z1 is equal to 4 plus 3i and z2 is equal to 2 plus i. या दोघांची जर सबस्ट्रॅक्शन केली 4 plus 3i minus 2 plus i. 4 minus 2 is 2 and 3i minus i is going to be what? 2i. So 2 plus 2i is what? Answer of the subtraction. Easy? Okay. Now, properties काय आहेत सबस्ट्रॅक्शनच्या? हे कम्युटेटिव्ह नाही पहिली गोष्ट, असोसिएटिव्ह पण नाही, कम्युटेटिव्ह पण नाही, असोसिएटिव्ह पण नाही, राईट. आणि स्केलर मल्टिप्लिकेशन होल्ड होते इथे. ओके. नाउ झेड मायनस झेड बार इज वॉट? टॉईस ऑफ इमॅजिनरी ऑफ झेड. तर तुम्ही करून बघितलं त्याच्यात रिअल पार्ट नाही तो इमॅजिनरी पार्ट का, कारण रिअल कट होतो. झेड बार मध्ये रिअल चेंज होत नाही आणि सेम मधनं सेम मायनस केल्यावर काही कट होतो. झेड2 मायनस झेड1 मायनस झेड2 चा कॉन्जुगेट विल बी व्हॉट? झेड1 कॉन्जुगेट मायनस झेड2 कॉन्जुगेट, राईट. नाउ हाऊ टू परफॉर्म द मल्टिप्लिकेशन? मल्टिप्लिकेशन इज द समथिंग मे बी हार्ड काहीच नाहीये, राईट. इट्स व्हेरी इझी. इट्स सेम की ज्या प्रकारे तुम्ही दोन ब्रॅकेट्स एकमेकांना मल्टिप्लाय करतात. ओके. ना थोडक्यात इथे जर म्हटलं z1 is equal to a plus ib, z2 is equal to c plus id आणि आपल्याला मल्टिप्लाय करायचं z1 इंटू z2. मग z1 काय आहे a प्लस आय बी आणि z2 काय आहे c प्लस आय डी. आपण काय करतो मल्टिप्लाय करतो, राईट. आधी a ने मल्टिप्लाय करायचं सगळ्यांना a इंटू सी प्लस आय डी प्लस आय बी सी प्लस आय डी, करेक्ट. आधी ए ने मल्टिप्लाय केलं नंतर आय बी ने मल्टिप्लाय केलं. सो ए इंटू सी ए सी, ए इंटू आय डी आय ए डी, राईट. सिंपल मल्टिप्लिकेशन आहे. ए आय बी इंटू सी इज व्हॉट? आय बी सी. अँड देन आय बी इंटू आय डी, आय आय दोन वेळेस आहे त्यामुळे काय हा आय स्क्वेअर आणि बी इंटू काय डी, करेक्ट. नाव सी दिस इज ए सी. या दोघांमधनं आय कॉमन काढला, ए डी प्लस बी सी. आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय येते? आय इज इक्वल टू अंडर रूट मायनस वन, म्हणजे आय स्क्वेअर काय येतो? -1, म्हणजे हा झाला -1. सो मायनस बी डी, राईट. सो द आन्सर काय येईल? ए सी मायनस बी डी प्लस आय ए डी प्लस बी सी, राईट. सो दिस इज गोइंग टू वॉट? Z1 इंटू Z2. मल्टिप्लिकेशन अशा प्रकारे करावं लागतं. आपण वाटल्यास एखादं एक्झाम्पल घेऊया. इथे Z1 दिलाय, लेट्स से 2 प्लस 3i आणि Z2 दिलाय, लेट्स से 3 मायनस 2i. मग Z1 इंटू Z2 काय येईल? 2 प्लस 3i, 3 minus 2i. See now 2 into 3 is 6
प्लस नाही येणार, मायनस राईट. 2 इंटू 2 4i, नंतर 3i ने मल्टिप्लाय करायचं आता. 3 इंटू 3 9i, and then this will be what, 3 into 2 6, and I square काय तो minus 1, so this will be what, minus minus plus 6, correct. Now 6 and 6 are 12, and then this is going to be what, 5i, correct. So the multiplication काय आली, 12 plus 5i, right. Now जशा ऍडिशनच्या प्रॉपर्टीज आहेत, सबस्ट्रॅक्शनच्या काही प्रॉपर्टीज आहेत, तशा प्रकारे मल्टिप्लिकेशन सुद्धा काही प्रॉपर्टी आहेत. मग तुम्ही Z1 इंटू Z2 केलं काय, आणि Z2 इंटू Z1 केलं काय, सारखं असतं. म्हणजे मल्टिप्लिकेशन पण काय, कम्युटेटिव्ह आहे. सिमिलरली मल्टिप्लिकेशन असोसिएटिव्ह पण आहे. अशा प्रकारे तुम्ही Z2 Z3 आधी सोडवा आणि मग Z1 ने मल्टिप्लाय करा, किंवा Z1 Z2 चा आधी मल्टिप्लाय करून Z3 ला मल्टिप्लाय करा. असोसिएटिव्हिटी पण आहे. जसा ऍडिशन मध्ये 0 ऍड केला तर तोच नंबर येतो, मल्टिप्लिकेशन मध्ये 1 ने जर मल्टिप्लाय केलं तर तोच नंबर येतो, राईट. तोच कॉम्प्लेक्स नंबर येतो किंवा तोच रिअल नंबर येतो. त्यामुळे ह्याला म्हणतात मल्टिप्लिकेटिव्ह आयडेंटिटी, आणि तो झिरोला काय म्हणतात, ऍडिटिव्ह आयडेंटिटी. ओके, मल्टिप्लिकेटिव्ह आयडेंटिटी, ऍडिटिव्ह आयडेंटिटी. तसंच Z1 Z2 यांचा मल्टिप्लिकेशनचा जर कॉन्जुगेट घेतला, हा Z1 चा कॉन्जुगेट आणि Z2 चा कॉन्जुगेट सेपरेट घेतल्यावर जो मल्टिप्लिकेशन येतो ते सेम राहतात. ओके, नाव व्हॉट इफ नाव Z1 इज इक्वल टू दिस आणि Z2 इज इक्वल टू दिस, राईट. फक्त सिंगल Z असल्यावर मग Z इंटू Z बार काय येतो, सिंगल Z जर असेल तर Z इंटू Z बार काय येतो, राईट. लेट्स सी. नाव लेट मी जस्ट रब दिस. सो अशा प्रकारे मल्टिप्लिकेशन येतो. ओके, दिस इज हाऊ द मल्टिप्लिकेशन इज. नाव let me just rub this part, okay, and then we'll go to the next one, right. So let's say now Z is equal to what, a plus ib. मग Z चा कॉन्जुगेट काय येईल, a मायनस ib. मग जर आपण Z आणि Z चा कॉन्जुगेट यांचं मल्टिप्लिकेशन केलं तर काय येईल, a प्लस ib, a मायनस ib. म्हणजे आपल्याकडे जो a मायनस b आणि a प्लस b म्हणजेच a स्क्वेअर प्लस b स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे तो वापरायचा ते. So it will be what, a into a, so a square, right, minus ib चा स्क्वेअर, so a square minus I चा स्क्वेअर आणि b चा स्क्वेअर. I चा स्क्वेअर काय तो -1 into 1, सॉरी मायनस, it will be plus, so a square plus b square काय असतात, z डॉट z आणि z चा कॉन्जुगेट यांचं मल्टिप्लिकेशन काय येतं, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. यालाच मॉड्युलस ऑफ z पण म्हणतात. याला काय म्हणतात, मॉड्युलस ऑफ z is what, a square plus b square. Okay, remember. So that's what the modulus of z is. Yeah. Now let's go to the slide. Okay, so the multiplication we just saw, and these are the rules of multiplication, right. Now let's continue with the next part of the algebra of now what it is, right. So it's the power of I. I ची नेमकी power म्हणजेच काय, right. How do we basically find out the power of I? Now let's go back to our word pad and we'll see, right, what exactly the powers of I are. आता इथे आपण पूर्ण Z चा विचार नाही करतो, आपण कशाचा विचार करतो, I च्या पॉवरचा विचार करतो, right. Now it's not basically something which we are looking at, right. So this is going to be like power of I. आता आपल्याला माहिती आहे, right, I म्हणजेच काय, let's say it's I only, right. I चा स्क्वेअर काय तो -1, I क्यूब काय येईल, I स्क्वेअर इंटू I म्हणजेच मायनस I क्यूब काय तो मायनस I येतो. I रेस टू 4 काय तो I स्क्वेअर इंटू I स्क्वेअर, I स्क्वेअर काय -1 इंटू -1 कायला 1. म्हणजे थोडक्यात I ची व्हॅल्यू काय आली, is फक्त, राईट. I स्क्वेअर ची व्हॅल्यू काय आली -1, I क्यूब ची काय आली I रेस टू 4 ची काय आली 1. मग I रेस टू 5 ची काय येईल, I रेस टू 5 कसा लिहू शकतो आपण, I रेस टू 4 इंटू I, करेक्ट. मग I रेस टू 4 म्हणजे काय, आता आपण बघितलं 1, राईट. 1 इंटू I विल बी I, राईट. म्हणजेच I
आय रेस टू 5 आय स्क्वेअर आय रेस टू 6. आता आय रेस टू 6 ची जर व्हॅल्यू बघितली आपण, राईट, आय रेस टू 4 इंटू आय 2. आय रेस टू 4 काय तो 1, आय स्क्वेअर काय तो -1, सो -1 म्हणजे हा सुद्धा -1 येतो 6. सिमिलरली आय क्यूब आय रेस टू 7 हा पण काय येणार आहे -1 येणार आहे, मायनस आय. आय रेस टू 4 आय रेस टू 8 काय येणार आहे 1. म्हणजे थोडक्यात दर 4 पॉवर नंतर ही सायकल फिरते. ही सायकल काय होते फिरते. म्हणजे तुम्हाला सांगितलं मी आय रेस टू 1273 याची व्हॅल्यू काय येईल. मग तुम्ही थोडक्यात काय कराल, 1273 ला 4 ने काय करायचं डिवाइड. 4 3 जा 12 0, 4 1 जा 4 3, करेक्ट. then again 3 here, so 4 8 जा 32. मग थोडक्यात हे काय आलं, आय रेस टू 4 रेस टू 318, राईट, अँड इंटू आय रेस टू 1, करेक्ट. मग आय रेस टू 4 काय 1, 1 रेस टू एनिथिंग इज व्हॉट 1, आणि मग आय रेस टू 1 इज व्हॉट आय. म्हणजेच आय रेस टू 1273 आन्सर काय तो आय. म्हणजे कुठलीही जास्त पॉवर दिली असेल, राईट, सगळ्यात आधी त्याला आपण अशा प्रकारे डिवाइड करण्याचा प्रयत्न करायचा. याला कसं डिवाइड केलं आपण, 4 इंटू 318 प्लस 1, करेक्ट. म्हणजेच काय, भाज्य बरोबर भाज्य गुणिला भागाकार अधिक बाकी. दॅट मीन्स व्हॉट, dividend is equal to divisor into quotient plus remainder. Okay, now, so this was what the power of the I. Okay, so then the next part would be a division of two complex numbers. दोन कॉम्प्लेक्स नंबरचं डिव्हिजन कसं असतं, राईट. सिमिलरली जसं आपण दोन रिअल नंबरचं डिव्हिजन करतो, तशाच प्रकारे काहीतरी आपल्याला दोन कॉम्प्लेक्स नंबरचं डिव्हिजनचं पण काहीतरी डेफिनेशन बघायची, की हाऊ बेसिकली यू फाइंड आउट द डिव्हिजन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. मग ते कसं असेल आपण तेही बघूया. सी सिंपल आहे. त्याचा एक रूल आहे, जेव्हा दोन कॉम्प्लेक्स नंबरने एकमेकांना डिवाइड करायचा असतो त्यावेळेस त्याचा एक रूल आहे. करेक्ट, करेक्ट. समजा आता तुम्हाला Z1 दिलाय a+ib आणि Z2 दिलाय c+id, आणि जर तुम्हाला Z1 अपॉन Z2 जर काढायचा असेल तर तो कसा काढतो आपण, a+ib अपॉन c+id. मग याला कसं सोडवायचं, याला सोडवायची एकच पद्धत आहे. जो डिनॉमिनेटर मध्ये आहे, डिनॉमिनेटर जो c+id, त्याच्या कॉन्जुगेटने डिव्हाइड आणि मल्टिप्लाय करायचं. c+id चे कॉन्जुगेट काय c-id आणि c-id. याचा फायदा काय होईल, हा याचा z हा काय येईल z बार, आणि z इंटू z बार काय तो मॉड्युलस ऑफ z, जे आपण पुढे बघणार आहोत. म्हणजेच काय, अंडर रूट सी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. मग इथे a+ib इंटू वॉट c-id असाच्या असा न्यूमरेटर मध्ये, आणि डिनॉमिनेटर मध्ये काय येईल c-id आणि c+id, म्हणजेच काय तो हा सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर, काय तो सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. ओके, नाउ दिस इज ऑब्वियसली यू नीड टू सॉल्व इट द डिव्हिजन. पण 3/0 आपल्याला काढता येतो का, नाही. म्हणजे याचा अर्थ काय, डिनॉमिनेटर काय नको 0 नको, म्हणजेच काय Z2 काय नको 0 नको. लक्षात ठेवा. ओके, दिस इज हाऊ इट इज. नाउ let's go back to the slide, right. So this z into z bar is what, mod of z square. Z into z bar is what, mod of z square येतो, right. But that mod is we are going to look at next in maybe next video. ओके, सी मग आपण बघितलं आय च एक पॉवर, वेर इज आय रेस टू 1, राईट. सो सी आय रेस टू 1 इज आय रेस टू 5 पण काय येतो आय येतो, आय रेस टू -3 काय येतो बेसिकली आय येतो, राईट. नाव आय स्क्वेअर काय येतो -1, आणि कुठलाही आपण त्याला डिवाइड केलं 4 ने, आणि जर तिथे आय स्क्वेअर आला, रिमाइंडर जर 2 आला, राईट, तो काय येतो -1. आय क्यूब काय येतो -i, आय रेस टू 4 काय येतो 1. आणि ही सायकल ही नेहमी रेस टू 4 ने काय होत राहते, ही चेंज होत राहते. ओके, रिमेंबर. सो बेसिकली रिपीट होत राहते, नॉट द चेंज, रिपीट होत राहते.
हे तुम्हाला मी सांगितलं. जो पण पॉवर दिलाय त्या पॉवरला काय 4 ने डिवाइड करा, तुम्हाला अशा प्रकारे आन्सर येईल. 4m प्लस आर हा रिमाइंडर असेल, हा क्वोशियंट असेल, राईट. आणि हा पार्ट तर पूर्ण काय होतो 1 होऊन जातो. फक्त काय राहतं रेस टू आर इज गोइंग टू बी युअर आन्सर. ओके. ना हे डिव्हिजन आपण ऑलरेडी बघितलं. Z1 a प्लस आय बी असेल, Z2 हा जर C प्लस आय डी असेल तर Z1 अपॉन Z2 काय तो याचा जो डिनॉमिनेटर आहे त्याचा कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करा. कॉन्जुगेटने काय करा मल्टिप्लाय आणि डिवाइड. ओके. सो हा काय येईल C प्लस आय डी, C मायनस आय डी विल बिकम C स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. आणि त्याला फक्त सेपरेट करायचं. दिस पार्ट विल बी सेपरेट आणि आय चा पार्ट सेपरेट घेतला. ओके. अँड दिस विल बी काइंड ऑफ एक्स प्लस आय वाय फॉर्म मध्ये. ओके. पण आपण एक्झॅक्टली ज्यावेळेस ऍक्च्युअल क्वेश्चन्स घेऊ त्यावेळेस आपल्याला हे अजून डिटेलमध्ये कळेल. सो नाव हे त्यांनी एक एक्झाम्पल घेतलं. आता इथे जर तुम्ही एक्झाम्पल बघितलं, Z1 काय आहे 3 प्लस 2y आणि Z2 काय आहे 1 प्लस आय. मग Z1 अपॉन Z2 आपल्याला काढायचा आहे. नाव लेट्स मे बी find out that on here, right? Now if we want to find out Z1 upon Z2, right, what basically we should do? Let's now try to solve it. Z1 आपल्याला दिलाय 3 प्लस 2i, करेक्ट. आणि Z2 दिलाय 1 मायनस आय दिलाय, की 1 प्लस आय 1 प्लस आय दिलाय, करेक्ट. मग आपण Z1 अपॉन Z2 कसा काढतो? 3 प्लस 2i Z1 असा जसा लिहून घ्यायचा, 1 प्लस आय Z2 असा जसा लिहून घ्यायचा, मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. डिनॉमिनेटरच्या कॉन्जुगेटने काय मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं. 1 मायनस आय 1 मायनस आय, करेक्ट. मग आता इथे जर केलं आपण 3 प्लस 2i इंटू 1 मायनस आय, 3 प्लस 2i इंटू 1 मायनस आय अपॉन 1 प्लस आय 1 मायनस आय, 1 चा स्क्वेअर 1, राईट, मायनस आय चा स्क्वेअर आय स्क्वेअर. नाव ए प्लस बी ए मायनस बी चा फॉर्म्युला वापरला. आधी 3 ने मल्टिप्लाय करायचं दोघांना, 3 इंटू 1 3, 3 इंटू आय सो मायनस 3 आहे, राईट, बिकॉज इट मायनस साइन आहे. नंतर 2i ने मल्टिप्लाय करायचं, राईट, प्लस 2i इंटू 1 इज 2i, 2i इंटू मायनस आय विल बी वॉट 2i चा स्क्वेअर, करेक्ट. आणि देन 1 आय चा स्क्वेअर येतो मायनस 1 आणि मायनस काय झाला प्लस, करेक्ट. नाव what this will be then, this is 3 minus 3i plus 2i minus I, and I square काय होतो minus 1 minus minus plus plus 2 upon 1 plus 1 काय आला 2. So आता 3 plus 2 is what 5 minus I upon 2, म्हणजेच Z1 upon Z2 काय आला 5 upon 2 minus 1 by 2 I. बघा 5 upon 2 and then minus 1 by 2 I. हा झाला की नाही बघा x प्लस आय वाय फॉर्म मध्ये, करेक्ट. सो दिस इज अ डिव्हिजन. दिस इज हाऊ द डिव्हिजन इज कॅरीड आउट. ओके, ग्रेट. मग याच्या प्रॉपर्टीज काय, राईट. तुम्ही जाता 1 अपॉन आय घेतला तर 1 अपॉन आयचं मल्टिप्लिकेशन काय येतं नेहमी, सॉरी 1 अपॉन आय काय येतो मायनस आय येतो. ओके. आणि 1 अपॉन ए प्लस आय बी काय येतो, इट इज गोइंग टू बी वॉट ए मायनस आय बी अपॉन ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, राईट. आपण त्या बघूया ऍक्च्युली. सो दॅट्स जेव्हा एक्झाम्पल आपण सोडू राईट त्यावेळेस आपण हे सगळं बघू शकतो. इट्स इझी. नाऊ लेट्स मे बी टेक केअर ऑफ सम एक्झाम्पल्स, राईट. आता जर आपण काही एक्झाम्पल्सचा विचार केला, हे एक्झाम्पल्स कशाने घेतलेत मी एक्सरसाइज 1.1 मध्ये. आता याला जर सॉल्व्ह करायचा विचार केला आपण, हे काय कुठलं एक्झाम्पल आहे, लेट मी जस्ट मे बी रफ इट आउट कम्प्लिटली. या येस. सो द व्हेरी फर्स्ट एक्झाम्पल मध्ये सिम्प्लिफाय करा. सिम्प्लिफाय करायला काय दिले त्यांनी, मायनस अंडर रूट मायनस 16 प्लस 3 अंडर रूट मायनस 25 प्लस अंडर रूट मायनस 36 मायनस अंडर रूट मायनस 625. आता बघा हा -1 आहे, करेक्ट. म्हणजे आय स्क्वेअर आत मायनस आला म्हणजे तो आय आला समजून घ्यायचं. आता अंडर रूट 14 काय तो 4 प्लस 3, हा अंडर रूट 25 5 इंटू 3 जर किती येतील 15 मायनस अंडर रूट मध्ये -1 असल्यामुळे आय, राईट, हा 15 आय झाला. सिमिलरली 36 चा स्क्वेअर रूट 6 आणि आय
इथे पण मायनस आहे. 625 25 देन आय. करेक्ट. इथे आय सगळीकडे आहे. मग आपण जस्ट काय करू शकतो, ऍडिशन करू शकतो. सो आय इज 1 ओनली, राईट. 4 and 15 21 19 19 and 6 25 25 minus 25 0 आहे. सो याचा आन्सर काय आलं, 0. काय आलं आन्सर याचं, 0. रिमेंबर. ओके. नाव त्यांचा पुढचा क्वेश्चन आहे की कॉन्जुगेट्स लिहा म्हणे. 3 प्लस आय चा कॉन्जुगेट काय येईल, 3 मायनस आय, राईट. नॉट इक्वल टू कॉन्जुगेट, राईट. हा जर झेड असेल तर झेड बार. नाव 3 मायनस 5 आय चा कॉन्जुगेट काय येईल, 3 प्लस 5 आय. अंडर रूट मायनस 5 अंडर रूट मायनस 7 आय याचा कॉन्जुगेट काय येईल, याचं साईन चेंज होणार नाही, साईन फक्त आयचं चेंज होतो. सो दिस विल बी वॉट, प्लस अंडर रूट 7 आय. रिमेंबर, राईट. सो दिस इज वॉट द सेकंड क्वेश्चन वुड बी हिअर, राईट. हे दोन, हे तर इझी होते. दीज वर काइंड ऑफ लाईक व्हेरी इझी क्वेश्चन्स. लेट्स सी ऑन द स्लाइड, राईट, व्हॉट वी हॅव. सो हे आपण आता बघितलं, राईट कॉन्जुगेट्स ऑफ द फॉलोइंग. नेक्स्ट आता त्यामध्ये फाइंड ए अँड बी. फाइंड ए अँड बी इफ दिस इज द केस, राईट. सी इट्स इझी. इट्स बेसिकली इझी. सो द फर्स्ट एक्झाम्पल आहे ए प्लस 2b इज इक्वल टू, नाही, ए प्लस 2b प्लस इज इक्वल टू नाहीये. ए प्लस 2b प्लस 2ai प्लस 2ai इज इक्वल टू काय, 4 प्लस 6i. आता जर तुम्ही इथे बघितलं, याला आधी आपण बघा, कुठलेही दोन कॉम्प्लेक्स नंबर सेम असले त्यांना आधी एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आणायचं. तिसरी टर्म नकोय. इथे तिसरी टर्म आहे का, हो. पण जर तुम्ही या तिसरी म्हणजे काय, ही अशी टर्म झाली. सो दिस इज युअर एक्स आय वाय, दिस इज युअर एक्स, दिस इज आय वाय. आणि जेव्हा दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल असतात त्यांचा रिअल पार्ट काय असतो, इक्वल, आणि कॉम्प्लेक्स पार्ट काय असतो, इक्वल. म्हणजे याचा अर्थ ए प्लस 2b इज इक्वल टू काय आला, 4, आणि टॉइस ए इज इक्वल टू काय आला, 6. जर टॉइस ए इज इक्वल टू 6 आला तर ए इज इक्वल टू काय, 3. ही व्हॅल्यू फक्त इथे पुट करायची. सो 3 प्लस 2b इज इक्वल टू 4. सो 2b इज इक्वल टू व्हॉट, 4 मायनस 3 इज 1. सो b इज इक्वल टू व्हॉट, हाफ. करेक्ट. मग याला नेमकं पेपरमध्ये कसं लिहायचं, अशाच प्रकारे लिहिलं तरी चालतंय. ओके, इट्स व्हेरी इझी. म्हणजे असे बाण वगैरे नाही करायचे, ही लाईन वगैरे अशी करायची गरज नाही. ओके, सिम्पली तुम्ही स्टेप बाय स्टेप फक्त इक्वेट करून लिहू शकता, राईट. त्याच्या पुढचं एक एक्झाम्पल आहे. दे आर सेइंग ए मायनस बी प्लस ए प्लस बी आय इज इक्वल टू ए प्लस 5 आय. आता याला आपण स्टेप बाय स्टेप सोडूया वाटलं. बघा आता इथे इमॅजिनरी पार्टचा कोएफिशियंट काय, ए प्लस आय बी, इथे काय 5. मग आपण जेव्हा इक्वेट करू तेव्हा ए मायनस बी हा जो पार्ट आहे हा काय येईल, याचा रिअल पार्ट ए, राईट. म्हणजे याचा अर्थ ए ए कॅन्सल, मायनस बी इज इक्वल वॉट, 0. म्हणजे बी ची व्हॅल्यू काय आली, 0. करेक्ट. ना इकडे ए प्लस बी इज इक्वल टू काय, 5. सो ए प्लस बी इज इक्वल टू वॉट, सॉरी 5. करेक्ट. ए प्लस बी इज इक्वल टू 5. का, कारण इमॅजिनरी पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट इक्वेट केले. पण इथे बी काय आला, 0. सो ए प्लस 0 इज इक्वल टू वॉट, 5. सो ए इज इक्वल टू काय आला, 5. Correct. So this is how the second example is. There is a third example. They have a plus b, then 2 plus I is equal to b plus 1, and then plus 10 plus 2a and then I. आता इथे x plus I फॉर्म मध्ये हा तर आहे, याला आपण b plus 1 असं करू शकतो, राईट. पण हा नाहीये. मग याला आपल्याला आणायचंय त्या फॉर्म मध्ये. मग काय करू आपण, a ने आत मल्टिप्लाय करू, नंतर b ने. आधी a ने मल्टिप्लाय केल्यावर 2a प्लस ai, नंतर 2b, करेक्ट, प्लस bi, आणि हा b प्लस 1 प्लस 10 प्लस 2ai असाच्या असा. आता आपण डायरेक्ट याला ऍक्च्युली इथून ए प्लस आय बी ने डायरेक्ट केलं असं तरी मल्टिप्लाय तरी चाललं असतं बघ. 2a प्लस 2b, आणि ह्या दोघांमधनं आय कॉमन,
सो ए प्लस बी. इकडे आहे बी प्लस 1 असाच्या असा आणि 10 प्लस 2a आय. आता हा बघा, हा पण एक्स प्लस आय वाय झाला, हा पण एक्स प्लस आय वाय झाला. अशा डॅशेस एक्झाम पेपर मध्ये करू नका हा. सो रिअल पार्ट इज इक्वल टू रिअल पार्ट. सो ट्वाइस ए प्लस ट्वाइस बी इज इक्वल टू बी प्लस 1. याचाच अर्थ काय? ट्वाइस ए plus b is equal to 1. This is 1. Now a plus ib is equal to what? 10 plus 2a. Correct. So when you take like this, right, it will be what? जेव्हा आपण हा 2a इकडे घेऊ, this will be minus a plus b is equal to what? 10. Correct. मग आता हे दोघं काय सायमल्टेनियस इक्वेशन्स आहेत. हे दोघं आपण एक सोडू शकतो. So let's say this is second question equation, this is first equation, right? Or from here you can simply say b is equal to what? 10 plus a. हा प्लस a इकडे गेला. ही व्हॅल्यू फक्त याच्यात पुट करायची. So what it will be? 2a plus 10 plus a is equal to 1. 2a plus a is 3a. हा 10 तिकडे गेला. 1 minus 10 minus 9. So a is equal to what? Minus 9 upon 3, that is minus 3. म्हणजे a ची व्हॅल्यू आली minus 3. So when you put that value here, 10 minus 3 would be what? 7. So b is equal to what? 7. So a ची व्हॅल्यू आली minus 3, b ची व्हॅल्यू आली 7. So that's how the third example is. Remember. Okay. Now instead of roughing that complete out, right, I'm just maybe removing here. So this is done. Now the next example, it says express the following in the form of a plus ib. a plus ib च्या फॉर्म मध्ये लिहा आणि a आणि b च्या व्हॅल्यूज सांगा. करेक्ट. मग चला बघूया आता नेमकं आता हे कसे सोडवायचे. राईट. नाव लेट्स सी the first example what they have is very easy. फर्स्ट एक्झाम्पलला मे बी तुम्हाला गरज पण नाही त्या फर्स्ट एक्झाम्पल सोडून दाखवण्याची, बट स्टील राईट. सो 1 plus 2i and then minus 2 plus i. याला काय करायचं? मल्टिप्लिकेशन करायचं. आधी 1 ने मल्टिप्लाय करायचं, मग 2i ने. 1 ने 2i केलं, 1 ने मल्टिप्लाय केलं मायनस 2 प्लस आय. 2i ने केल्यावर मायनस 4i प्लस 2i चा स्क्वेअर. राईट. मायनस 2 प्लस आय आणि मायनस 4i. दिस विल बी वॉट? मायनस 3i. आणि आय चा स्क्वेअर मायनस 1 म्हणजे हा काय झाला? मायनस 2. मायनस मायनस 2 दॅट इज मायनस 4. सो मायनस 4 मायनस 3i. झालं का? म्हणजे याचं आन्सर काय आलं याचं? मायनस 4 मायनस 3i. म्हणजेच ए प्लस आय बी च्या स्वरूपात बोलायला गेलं तर ए काय आला? मायनस 4 आणि बी काय आला? मायनस 3. ओके. नाव what is the next example? Next example they have 1 plus I and 1 minus I raised to minus 1. हे एक्झाम्पल आपण ऑलरेडी सोडवलेलं आहे, आय बिलीव्ह. 1 plus I raised to minus 1 आहे ना, हा खाली आल्यावर काय होईल? raised to plus 1. करेक्ट. सो दिस वुड बी वॉट? मायनस आय. आणि जेव्हा डिव्हिजन असते आपण काय करतो? कॉन्ज्युगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करतो. करेक्ट. म्हणजे 1 प्लस आय आणि 1 प्लस आय, हा 1 प्लस आयचा काय झाला? स्क्वेअर. आणि 1 मायनस आय 1 प्लस आय हा काय झाला? हे बघा इथे सगळ्यात सोपं आहे. जेव्हा ए मायनस आय बी आणि ए प्लस आय बी असेल तर आन्सर काय येतं? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. कारण आय स्क्वेअर हा काय होतो? मायनस 1 होतो आणि मायनस मायनस प्लस होतो. मग इथे या दोघा ठिकाणी 1 1 असल्यामुळे 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर 1 प्लस 1 2 येईल. ओके. मग हे जर सोडवलं तुम्ही ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 1 2 आय प्लस आय चा स्क्वेअर मायनस 1 अपॉन 1 प्लस 1 रेस 2. मायनस 1 कॅन्सल. 2i अपॉन 2. 2 2 काय झाला? कॅन्सल. सो याचा आन्सर काय आलं? आय. आणि याला ए प्लस आय बी च्या स्वरूपात कसं लिहू शकतो आपण? 0 प्लस आय. म्हणजे ए ची व्हॅल्यू 0 आणि बी ची व्हॅल्यू काय आली? 1. ओके. दॅट इज सो सिम्पल. दॅट वॉज द सेकंड थिंग. नाव थर्ड एक्झाम्पल. When you look at the third example, third is what? I 4 plus 3i upon 1 minus i. आता हे कसं सोडवायचं? याला आपण ह्याच्या कॉन्ज्युगेटने डिवाइड आणि मल्टिप्लाय करतो. करेक्ट. मग आपण आता हा खाली तर बघा ए मायनस सॉरी प्लस येईल ना, कारण याचा कॉन्ज्युगेट प्लस येतो. सो ए मायनस आय ए प्लस आय. सो 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर इज 2. राईट. याला काय करू शकतो आपण?
आय ने इथे मल्टिप्लाय करण्यापेक्षा याला मल्टिप्लाय करूया, ते सोपं जाईल. सो 4 + 3i विल बी ॲज इट इज अँड देन I अँड देन -1. करेक्ट, नॉट 2. मग याला परत मल्टिप्लाय करायचं, आधी 4 ने नंतर 3i ने. सो 4i - 4 प्लस 3i चा स्क्वेअर आणि -3i अपॉन 1 + 1 काय आला 2. नाव आय स्क्वेअर काय होतो -1. सो -1 म्हणजे -3. -3 - 4 -7. सो -7 आणि 4i - 3i विल बी प्लस i अपॉन 2. म्हणजे थोडक्यात याचं जे आन्सर येईल -7 अपॉन 2 प्लस 1/2 i. Easy. So that's how the third example is. Now there is a fourth example too. There is a fourth example too. Now which is that example? Now that example is basically they are saying 2 plus I, right? Let me just rub this out, right? 2 plus I. Let me just scroll this out up to, okay. Now 2 plus I upon 2 plus I upon 3 minus I into 1 plus 2i. See, आधी डिवाइड करायचं मल्टिप्लाय करायचं, आधी मल्टिप्लाय करायचे जेणेकरून डिनॉमिनेटर तुम्हाला सिंगल नंबर मिळेल. सो 2 प्लस आय ॲज इट इज. जेव्हा याने मल्टिप्लाय करू आपण 3 × 1 3, 3 × 2 6i, मायनस आयने मल्टिप्लाय केल्यावर मायनस आय आणि मायनस आय प्लस 2i म्हणजे काय -2i स्क्वेअर. आय स्क्वेअर काय तो -1 मायनस मायनस प्लस 1. सो दिस शुड बी वॉट +2. म्हणजे याचा अर्थ 2 प्लस आय अपॉन 3 + 2 is 5. 6i minus I is going to be what? 5i. आता इथे आपण एक गोष्ट करू शकतो. या दोघांमध्ये 5 काय कॉमन. मग आपण काय करू 1/5 आपण बाहेर घेऊया. मग उरला काय फक्त इथे 2 प्लस आय आणि 1 प्लस आय. जेणेकरून आपल्याला मल्टिप्लिकेशन सोपं होईल. म्हणजे थोडक्यात हा 1/5 ॲज इट इज. देन 2 प्लस आय अपॉन 1 प्लस आय. आणि डिव्हिजन कशी करतो आपण कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करतो डिनॉमिनेटरच्या. नाव कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड केल्यावर हा आला 1/5 इंटू. आता 2 × 1 is 2. 2 × I minus 2i. I into 1 I. And then this will be what? Minus I चा स्क्वेअर. करेक्ट. आणि अपॉन 1 plus I 1 minus I म्हणजे 1 square plus 1. Correct. So what it will be 1/5 into I square minus 1 to minus minus plus 1. And then this will be what? 3 minus I upon 1 plus 1 is 2. That is what? 10. So 3 minus I upon 10. म्हणजेच आन्सर काय आलं 3/10 minus 1/10i. आणि याला जर आपण a plus ib च्या स्वरूपात लिहिलं तर a येतो 3/10 आणि b येतो -1/10. Easy. So that's how it is going to be. That was the fourth example. Now let me just maybe rub this out. I'm just maybe, yeah, I'll create the new one. So आपण हे फोर्थ एक्झाम्पल पूर्ण बघितलं. आता फिफ्थ नंबर ते म्हणताय की शो दॅट दिस इज अ रिअल नंबर. -1 प्लस √3i इज अ रिअल नंबर. सी इझी एक्झाम्पल आहे. रिअल नंबर म्हणजे काय, याच्यात इमॅजिनरी पार्ट नाहीच असं दाखवा म्हणे. आणि कुठला आहे ते नेमकं जर आपण इथे बघितलं तर इट इज -1 प्लस √3i चा क्यूब. आता a प्लस b चा क्यूब आपल्याकडे फॉर्म्युला आहे a क्यूब प्लस थ्राईस a स्क्वेअर b प्लस थ्राईस ab स्क्वेअर प्लस b क्यूब असा फॉर्म्युला आहे. मग तो फॉर्म्युला किती वापरायचा. a आहे -1 सो -1 चा क्यूब प्लस 3 a आहे -1 -1 चा स्क्वेअर आणि b काय √3i प्लस 3 a आहे -1 आणि b चा स्क्वेअर काय येईल √3i चा स्क्वेअर. करेक्ट. आणि प्लस √3i चा काय क्यूब म्हणजे b चा क्यूब. करेक्ट. याला फक्त सॉल्व्ह करायचं. -1 चा क्यूब -1
minus 1 चा square 1, 1 into 3 is what? 3. So 3 into root 3 I हा झाला minus 3. Okay. Now, so this will be minus 3. हा root 3 चा square येतो 3. I चा square येतो minus 1, that is minus 3. Minus 3 into minus 3 is going to be what? Plus 9. Correct? Okay. Now, this is a plus 9. हे असं तिथे पेपरमध्ये खाली लिहू नका. Okay. Okay. Now this under root 3. Under root 3 चा cube. काय येईल? 3 in and root 3. Correct? अंडर रूट 3 चा क्यूब म्हणजे 3 रूट 3. आय चा क्यूब. आय चा क्यूब काय येतो? आय. तुम्हाला माहिती राईट? आय चा क्यूब काय येतो? आय. सो दिस इज आय. नाव आय चा क्यूब येतो मायनस आय. ओके, सो दिस इज गोइंग टू बी मायनस. ओके, दिस विल बी व्हॉट? मायनस. रिमेंबर, आय चा क्यूब काय येतो? मायनस आय. ओके, नाव दिस मायनस and this plus will get cancelled. So answer काय आलं? 9 minus 1 is what? 8. हाय का याच्यात कुठे imaginary part? नाही. So that's why this is what? Basically a real number. Okay. Now the next one what they are saying, the find the value of. The next one is what they are saying, the find the value of 3 plus 2 upon I. Then it is going to be what? I raised to 6 minus I raised to 7. And then 1 plus I raised to 11. याची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. मग हे कसं सोडवायचं? राईट, लेट्स सी. सी इझी. एक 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 ब्रॅकेट सोडवायचा प्रयत्न करा तुम्ही. बाकी काहीच अवघड नाही. आपण आता बघितलं 1 अपॉन आय म्हणजेच काय? तो याला जर तुम्ही सोडवायचा प्रयत्न केला तर मायनस आय अपॉन मायनस आय, मायनस मायनस आय गोइंग टू बी प्लस. सो आन्सर काय येतं? मायनस आय. सो 1 अपॉन आय म्हणजेच काय? मायनस आय. म्हणजेच हे जे आहे हा काय होईल? 3 minus 2i. 1 upon i ला काय होईल? मायनस आय होईल. नाव i रेस टू 6. i रेस टू 6 म्हणजेच काय? i रेस टू 4 i स्क्वेअर. i रेस टू 4 टू 1. i स्क्वेअर जो येतो मायनस 1. सो i रेस टू 6 काय आला? मायनस 1. सो दिस इज मायनस 1. i रेस टू 7. i रेस टू 7 म्हणजेच काय? i रेस टू 4 इंटू i क्यूब. i रेस टू 4 इंटू 1. पण i क्यूब येतो मायनस i. सो i रेस टू 7 काय आला? मायनस i. मायनस मायनस हा काय आला? प्लस i. हा 1. I raised to 11. I raised to 11. 11 भागीला 8, राईट? सो जर आपण 11 भागीला 4 केलं, 4 टू जा 8. सो दॅट मीन्स I raised to 4 चा स्क्वेअर, 4 चा स्क्वेअर and then I क्यूब. I raised to 4 चा स्क्वेअर 1. I क्यूब काय येतो? मायनस I. म्हणजे हा आला मायनस I. करेक्ट? एक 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 सॉल्व्ह करायचं. 3 minus 2i असाच्या असा याला सॉल्व्ह करूयात आपण. आधी मायनस 1 ने मल्टिप्लाय करायचं. मायनस 1 इंटू 1 मायनस 1. मायनस 1 इंटू मायनस आय प्लस आय. आय इंटू प्लस 1 आय. आय इंटू मायनस आय म्हणजे हा काय झाला? मायनस आयचा स्क्वेअर. आता बघा. सो 3 मायनस 2i मायनस 1. आता हा झाला मायनस 1 चा स्क्वेअर काय? मायनस आयचा स्क्वेअर काय होतो? मायनस 1. मायनस मायनस प्लस 1. करेक्ट. सो दिस प्लस 1 आणि मायनस 1 कॅन्सल. आय अँड आय काय आले? 2i. आता 2i ने इथे मल्टिप्लाय करायचं. 2i इंटू 3 6i. राईट, आणि मायनस 4i चा स्क्वेअर. आय चा स्क्वेअर तो मायनस 1. मायनस मायनस प्लस. सो 6i प्लस 4. आणि यालाच आपण कसं लिहू शकतो? 4 प्लस 6i. झालं. दिस इज हाऊ दे वॉन्ट अस टू सॉल्व इट. ओके, इझी. द नेक्स्ट वन नाव. लेट्स सी. सो दॅट्स हाऊ इट इज. अवघड काहीच नाहीये. कॉम्प्लेक्स नंबर हा सगळ्यात सोपा पार्ट आहे. हे आपण आता सोडवलं. करेक्ट? देन वी now let's see how to solve the seventh one. त्यामध्ये इव्हॅल्युएट. आता याला इव्हॅल्युएट नेमकं कसं करायचं? राईट. आयचं कुठलाही पॉवर असो त्याला आधी 4 ने डिवाइड करायचं. आयची कुठलीही पॉवर असो त्याला आधी काय करायचं? 4 ने डिवाइड करायचं. आयच्या पॉवरला जर 4 ने डिवाइड केलं तर इट विल बी बेसिकली इझिएस्ट. राईट, कारण आय रेस टू 4 रेस टू काही असलं तरी 1 येतो आन्सर. सो आता आपण पहिलं बघूया. Right, if we go to here, let me select a pen. So first I raised to 35, right?
आय रेस टू 35 आपण कसा लिहू शकतो, आय रेस टू 32 प्लस 3. करेक्ट. आणि आय रेस टू 32 म्हणजेच काय, सो दिस विल बी आय रेस टू 32 आय क्यूब. आय रेस टू 32 कसा लिहू शकतो आपण, आय रेस टू 4 रेस टू 8 आणि आय क्यूब. हा रेस टू 4 असला म्हणजे हे सगळं 1 आलं. सो दिस इज 1 इंटू आय क्यूबची व्हॅल्यू काय ते मायनस आहे. सो याचे आन्सर काय येईल, मायनस आहे. म्हणजे थोडक्यात डिवाइड करायचं 35 ला कितीने, 4 ने. जर 35 ला 4 ने डिवाइड केलं, 4 8 जा वॉट, 32, राईट, आणि 3. सो दॅट्स द 4 8s, लाईक 4 8s. डायरेक्ट लिहिलं तरी चालेल. ओके. नाउ नेक्स्ट दे आर सेइंग आय रेस टू 8 8 8. जर आता 8 8 8 ला जर डिवाइड केलं, राईट, इट विल बी सिम्पली आय रेस टू 4 रेस टू 2 2 2. करेक्ट. म्हणजे झालं आय रेस टू 4 म्हणजे 1 1 रेस टू एनिथिंग विल बी वॉट, 1. करेक्ट. देन आय रेस टू 93. आय रेस टू 93 चा जर विचार केला, डिवाइड 93 बाय 4. 4 2 जा 8, 1, right? And then 4 3 जा 12. So 423. That means I raised to 4 raised to 23 into I. Because I raised to 1 आहे. हा झाला 1. So this value is what, only I. Correct? Easy. Now the next they say I raised to 116. So I raised to 116. Again the same thing. 116 upon 4. Right? 4 2 za 8. And 4 9s are 36. So I raised to 4 raised to 39 29 and raised to 4 म्हणजे 1. Correct. Easy. Similarly they are saying I raised to 403. So I raised to 403 is going to be what, I raised to 400 into I cube. Correct. And I raised to 400 कसा लिहू शकतो आपण, I raised to 4 raised to 100 and I cube काय येतो, minus I. So answer is what, minus I. Easy. So similarly now they are saying 1 upon I raised to 58. So 1 upon I raised to 58 का येईल, 58. So let's try to divide it by 4 again, right? 4 1 जा 4, 4 6 जा, sorry, 4 4 जा 16, 2, right? So it is going to be what, I raised to 2. I raised to 2 is what, minus 1. So minus 1. The answer is minus 1. Correct? So that's how it is going to be. Okay. So this was the easiest one. Now what they are saying, the next question what they have is this. They have the question, they are saying show that 1 plus, show that 1 plus I raised to 10 plus I raised to 20 plus I raised to 30 is a real number. हा real number आहे असे आपल्याला दाखवायचं आहे. Right. Now let's see how to solve this. It's easy. See. So 1 plus I raised to 10 कसा लिहू शकतो आपण, I raised to 8 I square. I raised to 20 कसा लिहू शकतो, I raised to 4 raised to 5. Right. I raised to 30 कसा लिहू शकतो, I raised to 28 and I square. म्हणजेच हा जो नंबर याच्या याला 4 ने डिवाइड करायचा, याचा जवळचा नंबर बघायचा आणि जो रिमाइंडर आहे 4 ने डिवाइड केला तो I चा पॉवर घ्यायचा. इथे 20 ला 4 ने डिवाइड केल्यावर रिमाइंडर उरतच नाही, त्यामुळे आपण इथे I घेतलाच नाही. पण इथे 10 ला जर 4 ने डिवाइड केलं तर रिमाइंडर 2 उरतो, राईट? सो 1 plus I raised to 8 is going to be 1 I square. So this will be what, I square. This is going to be 1 plus, and this is going to be also I square. I square is minus 1. This is also minus 1. So minus 2, and 2 plus 2 and minus 2 is going to be what, 0. Easy. So this is how it is going to be. The answer is right. Now what they are saying, find the value of I raised to 30, then I raised to 40 plus I raised to 50 plus I raised to 60. Correct. Now it's again easy. I raised to 30 हा आत्ता आपण काढला बघा इथे, आय स्क्वेअर येतो. सो दिस इज व्हॉट, आय स्क्वेअर. आय रेस टू 40 म्हणजे 4च्या मल्टिपल आहे, त्यामुळे हा 1 येईल. आय रेस टू 50 काय येईल, आय स्क्वेअर. का, कारण 48 प्लस 2 60, राईट. दिस इज गोइंग टू बी 1. का, कारण 15 into 4 जा 60. Now this is again minus 1. This is minus 1. So minus 2.
This is 1 plus 1 plus 2. So 0. Easy. So this is how it is going to be. Okay. So the examples are going to be pretty easy. You just need to basically solve it step by step, understand the concepts. Okay. Now, so हे आपण बघितलं. Now, what they are saying, find the value of this, right? And then simplify this. आपण आता हे तिघेचे तिघ सोडवूया. Let's see. So, when they say find the value of, हे आपण ऑलरेडी दोन एक्झाम्पल बघितले, पण थर्ड आता बघतोय. Okay. And hopefully you should be able to solve this. I raised to 49. I raised to 49 plus I raised to 68 plus I raised to 89 plus I raised to 110. आता बघा इझी आहे. 49 याला तुम्ही कसं लिहू शकतात, 48 प्लस 1. का? कारण 48 ला 4 ने डिवाइड होतो ना, एकदम जवळचा नंबर. 68, will this be? Yes, this will be directly, will it be 68, right? 4 1s are 4, 4 7s are 28, right? So 68 plus 0 directly, right? 89 कसं लिहू शकतो आपण, 88 plus 1. आणि 110 कसा लिहू शकतो आपण, so when you divide this by 2, right? 4, right? 4 2s are 8, 4 7s are basically 28. So 108 plus 2. आणि हे जे आहेत हे सगळे 48 68 88 102 काय येणार आहेत, सगळे 1 येतील. मग याचा ऍक्च्युली 49 म्हणजेच काय, आय रेस टू 1. हे काय येणार आहे 1. and then this is 1 means this is again I raised to 1, and this is what I चा square. I चा square तो -1 plus I हा plus 2I होईल, कारण I आणि I plus I, and this is what plus 1. Plus 1 minus 1 cancel, so answer काय आलं 2I. So the answer of this is what 2I. Easy. Similarly आता ते म्हणताय की I plus I square plus I cube plus I raised to 4 काढा. I raised to 4 म्हणजे 1, I cube म्हणजे minus I square म्हणजे -1, and हा I आहे. I minus I cancel, 1 minus 1 cancel, this is going to be the 0. Okay. Now, the next question they have is this. They want us to simplify. Simplify money. Now, simplify means what they have given is what basically I raised to 592. Okay. I raised to 592 plus I raised to 590 plus I raised to 588 plus I raised to 586 plus I raised to 584 upon I raised to 582 plus I raised to 580 plus I raised to 578 plus I raised to 576 plus I raised to 574. ओके. आता बघा याला सिम्प्लिफाय करणं म्हणजे सगळ्यात सोपं आहे. इथे I raised to 584 कॉमन काढा. जर 584 कॉमन काढला तर इथे काय उरला 6 and 2 8. So I raised to 8. इथे काय उरला 6. I raised to 6. इथे काय उरला I raised to 4. इथे उरला I square आणि इकडे उरला 1. करेक्ट. नाव इकडे काय येईल कॉमन, I raised to 574. 82 आहे म्हणजेच काय I raised to बेसिकली 8. सिमिलरली इथे राहील I raised to 6. इथे राहील I raised to 4. इथे राहील I square आणि इथे राहील 1. मग हे डायरेक्ट काय होतंय कॅन्सल, का कारण सेम आहे. आणि I raised to 584 I raised to 574, 5 घातांकांचे जे नियम आहेत इंडायसेस रूल्स, 584 minus 574, right? So this will be I raised to 10, आणि I raised to 10 म्हणजेच काय I raised to 8 into I square. I raised to 8 काय तो 1, I square काय तो -1.
So that's the value, -1. Easy. So that's how it is. Okay. Now, so what is next, right? See, now that's all actually I had it from this video. Next topic मध्ये आपण हे सगळे examples cover करणार आहोत. We are going to cover all these examples in the next video and only examples, and then मग त्याच्या पुढचे टॉपिक्स आपण थर्ड व्हिडिओ मध्ये घेणार आहोत. ओके. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाकीच्या मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त 11वीच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. कॉम्प्लेक्स नंबर हे चॅप्टर तुम्हाला MST CET ला सुद्धा, एंट्रन्स एक्झामला सुद्धा आहे. सो please do like, subscribe and share. I wish you happy learning with the GravityTech. Thank you.